नमस्कार मित्रांनो, कुक विथ अनिकेतमध्ये तुमचं आहे बघू शकता तुम्ही कसं व्यवस्थित अगदी मॅरिनेट होऊन झालेलं आहे. आता एका कढईमध्ये किंवा पॅनमध्ये तुम्ही तेल टाकून ते गरम करायला ठेवा. लक्ष असू द्या की तेल व्यवस्थित गरम झाल्याच्या नंतरच त्याच्यामध्ये भजी सोडा, जेणेकरून ते व्यवस्थित वरती येतील, खाली चिटकणार नाहीत. भजी असे एकमेकांपासून थोडे थोडे लांब लांब करून सोडा. जेवढे तुम्हाला एका वेळेमध्ये सोडता येतील तेवढे तुम्ही सोडू शकता. लक्षात ठेवा की भजी सोडल्याच्या नंतरला लगेच त्यांना हलवण्याचा प्रयत्न करू नका, नाही तर भजी खाली चिटकलेले असतील आणि ते तुम्ही जर हलवण्याचा प्रयत्न केलात तर भजी आपले तुटू शकतात. थोडेसे भजी शिजल्याच्या नंतरला स्वतःहून वरती येतील, तेव्हा मग तुम्ही त्यांना झाऱ्याच्या सहाय्याने व्यवस्थित हलवू शकता. हे बघा, आता आपले भजी कसे व्यवस्थित असे झालेले देखील आहेत आणि हे वरती आलेले आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने, साध्या सोप्या पद्धतीत लवकरच खूप कमी वेळामध्ये असा चांगला असा नाश्ता किंवा काही स्नॅक्स तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. भजींमधलं तेल व्यवस्थित नितळून काढा. तर टिश्यू पेपर वगैरे घ्या, ज्याच्यावरती तुम्ही भजी काढून घ्या, जेणेकरून भजीतलं जे एक्स्ट्रा ऑइल असेल ते निघून जाईल. लवकरच हे भजी तुम्ही घरी बनवून ट्राय करा आणि मला सांगा कसे झाले आहेत ते. धन्यवाद.